students, welcome back to my channel. Today we will learn the next point in this topic. It's evidences of evolution. In the last video we studied the first two components of the evidences of evolution, that is the morphological evidences, and the second one it's anatomical evidences. Today we will learn the third way of evidences of evolution, that is called as the vestigial organ. So what is meant by the vestigial organ? Simply we can say that it is the functionless or it is a useless organ which is present in the body. म्हणजे जे ऑर्गन्स बॉडीमध्ये आहेत पण ते फंक्शनललेस आहे किंवा यूजलेस आहे, ते कोणत्याही फंक्शन ते बॉडीमध्ये कोणत्याही प्रकारे यूज केले जात नाहीत, अशा ऑर्गन्सला म्हटलं जातं वेस्टिजियल ऑर्गन्स. Okay, the degenerated or underdeveloped useless organ of organism are called as the vestigial organ. Degenerated म्हणजे काय? डिक्लाइन होणे किंवा संपुष्टात येणे. ओके, और the underdeveloped म्हणजे ज्या ऑर्गन्सची पूर्णपणे डेव्हलपमेंट होत नाही. अंडरडेव्हलप्ड और यूजलेस ऑर्गन की जे फंक्शनल लेस आहेत, त्यांचा काही यूज होत नाही पण ते ऑर्गॅनिझम्सच्या बॉडीच्या आतमध्ये आहेत, त्या ऑर्गन्सला काय म्हटलं जातं? त्या ऑर्गन्सला म्हटलं जातं वेस्टिजियल ऑर्गन्स. इट कॉल्ड ॲज द वेस्टिजियल ऑर्गन. इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम सडन डेव्हलपमेंट म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये अचानक डेव्हलपमेंट होते काही टिश्यूजची किंवा ऑर्गन्सची. इन चेंजिंग द एन्व्हायरमेंट इट इज नॉट पॉसिबल. In living organisms, sudden development of the new tissues or the organ. In changing environment, it is not possible. म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्ये अचानकपणे नवीन टिश्यूजची किंवा ऑर्गन्सची डेव्हलपमेंट होत नाही. Whenever there is a changing the environment, that is the sudden development of new tissues or organ for living in changing environment is not possible. Instead, existing organ it undergoes the gradual changes. म्हणजे जो ऑर्गन आहे त्यामध्ये स्टेप बाय स्टेप्स चेंजेस होत जातात. बट अ स्पेसिफिक स्ट्रक्चर इन द बॉडी इज युजफुल अंडर अ सर्टन सिच्युएशन. म्हणजे स्पेसिफिक स्ट्रक्चर जे बॉडीमध्ये आहे ते युजफुल आहे. ओके, अंडर अ सर्टन सिच्युएशन. बट सेम स्ट्रक्चर अंडर द डिफरंट सिच्युएशन, पण तेच जर स्ट्रक्चर असेल पण डिफरंट सिच्युएशन असेल तर ते जे स्ट्रक्चर आहे ते कसं आहे? इट मे बी द यूजलेस और इवन द हार्मफुल. म्हणजे त्याचा काहीही यूज होणार नाही किंवा ते बॉडीमध्ये राहिलं तर ते हार्मफुल असेल. सच अ स्ट्रक्चर बिगिन्स टू डिजनरेट. मग असे स्ट्रक्चर बॉडीमध्ये असतील की ज्याचा यूज नाही आणि जर ते असतील तर ते हार्मफुल मे बी होऊ शकतात. सच अ स्ट्रक्चर बिगिन्स टू डिजनरेट. ते संपुष्टात होण्यास सुरुवात होते. ॲज पर द प्रिन्सिपल ऑफ नॅचरल सिलेक्शन. म्हणजे निसर्ग कोणाला सिलेक्ट करतो? की ज्या ऑर्गन्सचा बॉडीमध्ये यूज्ड होतो त्यांनाच निसर्ग सिलेक्ट करत असतो. आणि ज्या ऑर्गन्सचा बॉडीमध्ये यूज होत नाही ते जे ऑर्गन्स आहेत ते काय होण्यास सुरुवात होते? ते डिजनरेट्स होण्यास सुरुवात होते. पण हे डिजनरेट होण्यासाठी त्यांना थाउजंड्स ऑफ इयर्स लागतात. सच ऑर्गन आर सीन इन डिफरंट फेजेस ऑफ डिसअपिअरन्स. मग डिसअपिअरन्स होत असताना ते ऑर्गन्स आपल्याला वेगवेगळ्या फेजेसमध्ये बघायला मिळतात. इन डिफरंट ॲनिमल्स सच ऑर्गन थ्रू नॉन फंक्शनल इन सर्टन ऑर्गॅनिझम्स. म्हणजे काही ऑर्गन्स जे आहेत ते नॉन फंक्शनल आहेत काही स्पेसिफिक ऑर्गॅनिझममध्ये, पण काही स्पेसिफिक ऑर्गॅनिझममध्ये तेच ऑर्गन्स हे फंक्शनल आहेत. ज्या ऑर्गॅनिझम्समध्ये ते जर फंक्शनल असतील, ओके, जर फॉर एक्झाम्पल वी कॅन कन्सिडर दीज अपेंडिक्स. ओके, अपेंडिक्स आहे ह्युमन बॉडीमध्ये. हा अपेंडिक्स
जो ऑर्गन आहे तो नॉन फंक्शनल आहे. पण रुमिनंट्स जे ॲनिमल असतात, म्हणजे जे ॲनिमल्स रवंथ करण्याचं काम करतात, त्या ॲनिमल्समध्ये हा जो अपेंडिक्स आहे हा डायजेशनमध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. म्हणून त्यावेळेस त्या ऑर्गनला काय म्हटलं जातं? नॉन वेस्टिज्युअल ऑर्गन. पण आपल्या बॉडीमध्ये अपेंडिक्स आहे, मग अपेंडिक्सला आपण काय म्हणणार आहे? वेस्टिज्युअल ऑर्गन, म्हणजे युजलेस ऑर्गन आहे आपल्या बॉडीमध्ये. The appendix, which is a useless appendix, it's a useless to human, but it is useful and fully functional organ in the ruminants. Similarly, the muscles of pinna, okay, this is called as the pinna, muscles of the ear pinna, which is useless to human and are useful in monkey for movement of the ear pinna. The various vestigial organ like the tailbone, it called as the coccus bone, it does not play any role in our body. Then there is a presence of this wisdom teeth, की ज्याला मराठीमध्ये आपण अक्कलदाढ म्हणतो. It is also does not play any specific role in our body, so it is also the vestigial part. This coccus, it is also the vestigial part, and the body hair are present in the body of human being, it is also the useless part. Okay, I think all of you understand this concept. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.